घेतलेला निर्णय आहे। 9वी आणि 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी बातमी आहे, ती आपण पाहूयात। तर परीक्षेविनाच विद्यार्थ्यांना पास केलं जाणार आहे। 9वी आणि 11वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा होणार नाही। परीक्षा न घेता या विद्यार्थ्यांना पास केलं जाईल। 9वी आणि 11वीची परीक्षा होणार नाही। याआधी ही परीक्षा ऑनलाईन घेण्यात यावी अशा प्रकारच्या सूचना होत्या, मात्र त्यावर पुन्हा एकदा विचार करण्यात आलाय आणि यामध्ये शिक्षण मंत्र्यांनी हा निर्णय घेतलाय की परीक्षेविनाच या विद्यार्थ्यांना पास केलं जावं। 9वी आणि 11वीची परीक्षा होणार नाही। 10वी आणि 12वी संदर्भात पुढच्या 2-3 दिवसांमध्ये निर्णय होईल असं शिक्षण मंत्र्यांनी म्हटलेलं आहे। मात्र 9वी आणि 11वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा होणार नाही। परीक्षेविनाच या विद्यार्थ्यांना पास केलं जाईल आणि पुढच्या वर्गामध्ये पाठवलं जाईल। 9वीची मुलं 10वीत आणि 11वीची मुलं 12वी मध्ये जातील। यासाठी कोणतीही परीक्षा होणार नाही असा निर्णय सरकारने घेतलेला आहे। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे। याआधी ऑनलाईन परीक्षा होतील अशा प्रकारचं वक्तव्य होतं, मात्र त्यामध्ये देखील गोंधळ होऊ शकतो आणि त्यामुळेच आता या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गामध्ये पाठवणार असा निर्णय घेण्यात आलेला आहे।